हो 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 त्याची कशी पकडा की लेकडं कालू तू कुठं आलास? चलिए हो Yay. Yay. Ada. Hello. Hey. Yeah. Yeah. Hey. Gitu. Gitu. Gitu.
पी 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 वाया जातोय. अरे तिला कशाला काय करतोय? तुला काय केलं ना त्यान? ए पी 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 काय हवंय तुम्हाला? हां हॅलो कापलेला आहे. हो कापलेला आहे, आतमध्ये कापलेला आहे, एक्स्ट्रा आणलाय. कालू काय रे? आधी हा फळ लावून आहे का? मीच नाही आणली, मीच नाही आणली. अहो मीच नाही आणली, मला काय माहित. मला वाटलं आता सुकट आहे. मी कराय हो. हा घ्यायचा ना नांगरून आधी. बैलांना एक एक, मला एक मला एक आहे, बैलांना एक, तुम्हाला 3. काड्यानं झाला आज काल पाणी. बस झाली. त्यांना घालून येतो आता. आता नको आधी ये ये वर ये. पिशवी कसली आणली तुझी? मला द्या कांदा थोडासा. हो आहे. अरे ये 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 घे हे घे. धर मच्छी आहे, धर. ओय हे घे. मरा खा, पाहिजे तर मुंग्या खातील. खा. चले